नमस्कार. मस्त मालवणी किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मालवणी पद्धतीत वाटप. हे वाटप बनवणं खूपच सोपं आहे आणि हे वाटप तुम्ही स्पेशली जास्त चिकनमध्ये वापरू शकता. मालवणी पद्धती आपण चिकन बनवतो त्यामध्ये, चवळीच्या आमटीमध्ये वापरू शकता, काळ्या वाटाण्याच्या उसळमध्ये वापरू शकता. अशा खूप ठिकाणी तुम्ही हे वाटपचा वापर करू शकता. तर त्यासाठी आपल्याला लागत आहे ते 6 कांदे घेतले आहेत मी आणि त्यांना असं बारीक चिरून घेतलं आहे. त्यानंतर मी हे 2 वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, त्यांना चांगलं किसून घेतलं आहे व्यवस्थित. त्यानंतर हे एका नारळाचं खोबरं आहे ओलं. इथे मी घेतलं आहे 2 इंच आलं घेतलं आहे, 6 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि 4 मिरच्या घेतल्या आहेत, त्याला कापून ठेवलं आहे. तर आता हे सर्व साहित्य जे आपल्याला मेन लागतं वाटप काढायला ते आहे. तर ह्या वाटपामध्ये मी आता मसाले पण ॲड करणार आहेत, गरम मसाले, आणि त्यांची यादी पण मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर त्यासाठी मी हे 1 चमचा धना घेतला आहे, 1 चमचा लवंग घेतलं आहे, हे जावेत्रीचं फूल आहे, हे चक्रफूल आहे, 5 हिरव्या वेलच्या घेतल्या आहेत, हे शाही जिरं आहे आणि हे दालचीन, तेजपत्ता, 2 चमचे बडीशेप आहे आणि ही काळी इलायची आहे जी मार्केटमध्ये पण भेटते, तुम्हाला पण भेटू शकते. तुम्ही पण एकदा त्याला ट्राय करून बघा. 1 चमचा मिरी घेतली आहे. आता हे सर्व मसाले आपण घेतले आहेत आणि आता मी त्यांना सगळे पहिले अख्खे मसाले आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर सगळ्यात पहिलं मी इथे चक्रफूल घेतलं आहे. गॅसचा फ्लेम स्लोच ठेवायचा आहे, आपल्याला जास्त फास्ट नाही करायचं आणि फक्त मसाल्यांना असं वरच्यावर भाजून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. त्यांना करपेपर्यंत त्याच्यामध्ये ठेवायचं नाही आहे. तर आता मी सगळे जे पहिले अख्खे मसाले, जसं आपलं चक्रफूल झालं, दालचीन झालं, काळी इलायची झाली, ते टाकलं त्याच्यामध्ये. त्याला पण आपण जरासं असं परतून घेऊया पहिलं थोडं. गॅसचा फ्लेम मी स्लोच ठेवला आहे, जास्त फास्ट नाही करायचं आहे. मी यांना सतत परतत राहणार आहे. तर त्यामध्ये मी ही वेलची टाकते, हे पण टाकते त्याच्यामध्ये, जावेत्रीचं फूल, असेच पहिले मी थोडे हळूहळू करून अख्खे मसाले टाकून घेते. तर त्यामध्ये आता आपण लवंग टाकूया, कारण की हे मसाले का जास्त ते असे लगेच भाजत नाही, त्याच्यामुळे त्यांना करपण्याचा चान्सेस कमी असतात. तर त्याच्यामुळे मी त्यांना पहिलं हळूहळू टाकून घेते. त्याच्यामध्ये आपण आता ही मिरी टाकूया, तर याला थोडं आपण भाजून घेऊया. सर्व मसाले मी थोडे थोडे करून भाजते, डायरेक्ट एकदम सगळे मसाले आपल्याला भाजून नाही घ्यायचे आहे, तर ते थोडे भाजले जाणार नाही. आणि ही भाजलेल्या मसाल्यांची चांगली टेस्ट येते. त्याची पावडर आपण बनवायची आहे मसाल्यासाठी, वाटपासाठी. त्याच्यासाठी मी ह्याला पहिलं भाजून घेतलं, भाजल्यानंतर त्याची पावडर पण व्यवस्थित बनते. त्यामध्ये आता मी धने टाकते. धने मी लास्टला टाकते, म्हणजे वरती त्याच्या सगळ्या मसाल्यांच्या वर टाकते, कारण की धने लगेच भाजतात, ते करपतील, त्याच्यामुळे मी त्यांना त्याच्या मसाल्यांच्या वर टाकते. तर आता ही बडीशेप पण आपण टाकूया, कारण ती पण लगेच भाजते, त्याच्यामुळे आपण त्याला लास्टला टाकतो आहे. ते सर्व पदार्थ जे लगेच भाजतात, लगेच गरम होतात, ते करपू शकतात, त्याच्यासाठी मी त्यांना लास्टला टाकलं आहे. तर परत या सर्व मसाल्यांना आपण एकदा मिक्स करून घेऊया. हे मसाले बघा खूपच छान दिसत आहेत आणि असंच प्रकारे तुम्ही पण वाटपमध्ये हे मसाले सगळे टाकायचे आहेत. त्यामध्ये आता मी सर्वात लास्टला शाही जिरं टाकते. शाही जिरं तुम्हाला पण इझिली मार्केटमध्ये अवेलेबल असेल. जर ते तुमच्याकडे नसेल तर तुम्ही नॉर्मल जिरं आपल्याकडे भेटतं, घरामध्ये असतं, ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आता परत सर्व ह्यांना मी थोडंसं परतून घेते. तर ते सर्व मसाले माझे बरोबर भाजले आहेत, तर त्यांना मी काढून घेतलं. तर आता मी कढईमध्ये टाकते आहे 1 चमचा खसखस. खसखस पण लगेच भाजतो, त्याच्यामुळे आपल्याला जास्त वेळ ठेवायचं नाही आहे कढईमध्ये. ते लगेच ते तडतडायला लागतं, त्याचे दाणे बरोबर ते भाजले जातात लगेच बारीक. त्याच्यामुळे त्यांना मी पण स्लो गॅसवरती सर्व मी व्यवस्थित त्याला भाजून घेणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता ते दाणे थोडे असे बरोबर झाले आहेत. तर आता सर्व हे मसाले माझ्याकडे तयार आहेत, बांगले भाजून ते व्यवस्थित निघाले आहेत आणि त्यांना आपल्याला करपायला दिलं नाही आहे, किंवा करपल्यावर त्याचा करपल्याचा फ्लेवर येतो त्यामध्ये.
आता हे सर्व मसाले बघा व्यवस्थित आहेत माझ्याकडे आणि खूप छान दिसत आहेत ते. आता त्याला आपण मिक्सरला लावूया. तर हे सर्व मसाल्यांना मी एकत्रच मिक्सरला लावणार आहे. हे बघा, ही त्याची पावडर अशी बारीक बनली आहे. आपल्याला जास्त जाडी पावडर नाही ठेवायची आहे, अशी बारीक एकदम पिठासारखी पावडर त्याची मी केली आहे. त्याच्यामध्ये आपलं लक्ष ठेवायचं की काही अख्खा मसाला राहायला नाही पाहिजे. व्यवस्थित सर्व मसाले त्याच्यामध्ये वाटून आता निघाले आहेत आणि आता मी त्याला साईडला काढून ठेवले. तर आता मी हे सुकं खोबरं घेतलं आहे सर्वात पहिलं भाजायला. सुकं खोबरं पण लगेच जास्त भाजतं, त्याच्यामुळे आपल्याला सारखं परतत राहायचं आहे. मी याच्यामध्ये तेल नाही टाकलं आहे कारण की सुकं खोबरं ते चिटकत नाही त्याच्यामुळे मी त्याच्यामध्ये तेलाचा वापर नाही केला आहे. ह्याला आपल्याला थोडंसंच ब्राऊन होईपर्यंतच त्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम तुम्हाला पाहिजे तर मध्ये फास्ट स्लो तुम्ही करू शकता. तर आता हे बघा, मी एवढं हलकंसं भाजून घेतलं आहे त्याला, त्याचा रंग बदलेपर्यंत नाही भाजलं आहे. आता मी कढाईमध्ये टाकते, 1 चमचा तेल टाकते कारण की आता मी ओलं खोबरं भाजून घेणार आहे कारण की ओलं खोबरं चिकटतं, त्याच्यामुळे मी त्याच्यासाठी तेल टाकलं आहे. फक्त 1च चमचा टाकलं आहे. आता आपण हे ओलं खोबरं त्याच्यामध्ये भाजून घेऊया. ओलं खोबरं पण लगेच भाजलं जातं, त्याच्यामुळे त्याला आपण फास्ट गॅसवरती भाजायचं नाही कारण ते करपू शकतं आणि करपल्यावर ते थोडं काळं ब्राऊन पडतं, एकदम डार्क. त्याच्यामुळे आपला वाटपाचा रंग पण बदलू शकतो. त्याच्यामुळे मी त्याला हलकंसंच असं वरच्यावर त्याला भाजून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही मध्ये गॅसचा फ्लेम फास्ट किंवा स्लो करू शकता. तसं करून हळूहळू तुम्ही त्याला भाजून घेऊ शकता. पण मी ह्याला ओल्या खोबऱ्याला सतत ढवळत राहणार आहे आणि त्याला भाजून घेणार आहे. मी याला कंटिन्युअसली ढवळते कारण की ते चिकटलं वगैरे राहतं, त्याच्यामध्ये तसं ब्राऊन येतं ते आणि ते खोबऱ्याचे आणि तसं ते होतं, त्याचा कलर चेंज होतो. त्यामुळे आपण त्याला तसंच भाजून घेणार आहे. तर आता हे आपलं खोबरं पण व्यवस्थित भाजून झालं आहे. त्याचा कलर पण तुम्ही बघू शकता थोडा चेंज झाला आहे. थोडंसं असं ब्राउनिश गोल्डन कलर त्याला आलं आहे. तर आता ह्याला पण मी थोडंसं असंच हलकंसं परतून आता ह्याला साईडला काढून ठेवणार आहे. तुम्ही पण माझ्या पद्धतीनेच ह्याला एकदा ट्राय करून बघा. तर आता मी ते कांदा भाजण्यासाठी 2 चमचे तेल घेतलं आहे कारण की ते कांदा लगेच भाजला जात नाही, त्याला करपेल तो, त्यासाठी चिटकायला नाही पाहिजे म्हणून त्याच्यामध्ये मी तेल टाकलं आहे. तर आता मी हे कांद्याला असं चुरून घेतलं आहे आणि चुरल्यावरती जे कांद्याचे जे स्लाईस वेगळे होतात आणि मग आपण तो चांगला भाजला जातो, त्याच्यामुळे मी त्याला असं चुरून घेते कांदा जरा. आता आपण कांदा पण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. त्याला पण जास्त डार्क कलर येईपर्यंत आपल्याला त्याला भाजायचं नाही किंवा करपून घ्यायचं नाही आहे. हलकंसं त्याचा गोल्डन कलर येतो एक व्यवस्थित, जो तुम्हाला मी नंतर दाखवते माझं भाजून झाल्यावर. तसंच तुम्हाला पण त्या पद्धतीमध्येच भाजून घ्यायचं आहे. कांद्यासाठी तुम्हाला तेल अगर परत पाहिजे वाटलं तर तुम्ही त्याला लावा कारण तेल टाकल्यामुळे कांदा व्यवस्थित चांगला भाजला जातो, तो कच्चा राहणार नाही. आता कांद्यामध्ये मी हे आलं, लसूण आणि मिरची टाकणार आहे. तुम्हाला पाहिजे तुम्ही या सर्व सामग्रीची वेगळी एक पेस्ट बनवून पण घेऊ शकता. ह्याची तुम्ही आलं लसूणची पेस्ट तुम्ही बनवून तयार करू शकता, पण मी त्याचं सगळं याच्या कांद्यामध्येच टाकणार आहे. तुम्ही पण कांद्यामध्येच टाकून त्याला मिक्स करून घ्या. तुम्ही त्याची वेगळी पाहिजे तर वेगळी पण बनवू शकता. कारण आलं लसूण पेस्ट हर एक जेवणामध्ये पडलीच पाहिजे, त्याच्याने एक वेगळाच टेस्ट येतो आणि ती चांगली लागते. त्याच्यामध्ये टेस्ट फ्लेवर खूप चांगला येतो. माझ्या हर एका जेवणामध्ये आलं लसूणची पेस्ट तर असतेच. तुम्ही पण जे मी हे सामग्री सांगितले 2 इंच आलं, 10 लसूण आणि मिरची टाकून आलं लसूणची पेस्ट बनवू शकता. तर आपला कांदा बघा थोडा कलर त्याचा बदलत आला आहे, तर आम्ही सतत परतत राहते. आता तेल बरोबर टाकलं, तेलामुळे कांदा चांगला भाजतो आहे आपला. तर आता त्याचं हे बघा थोडा कलर पण बदलत आला आहे. आपण जास्त त्याला ब्राऊन होईपर्यंत नाही भाजायचं, असं हलकासा कलर यायला पाहिजे त्याच्यामध्ये, बस थोडासा गोल्डन. तर त्यामध्ये मी ही कोथिंबीर टाकते
हा एक वाटी कोथिंबीर आहे ही. कोथिंबीर टाकल्यामुळे पण चांगला टेस्ट येतो, आपलं वाटप चांगलं बनणार आहे आणि जे खूपच कुठच्याही जेवणाचं एकदम त्याचं टेस्ट बदलून टाकणार आहे वाटप. त्याच्यासाठी हे मी कोथिंबीर पण त्याच्यामध्ये टाकली आहे. कोथिंबीरला पण आपण चांगलं शिजवून घेणार आहे. कोथिंबीर पण शिजली पाहिजे, कच्ची नाही राहिली पाहिजे. आता 1 चमचा हळद टाकूया त्यामध्ये. हळद टाकल्याने वाटप चांगलं राहतं आणि त्याला टेस्ट पण खूप चांगली येते. तुम्ही पण ह्याला एकदाच असंच ट्राय करून बघा माझ्या पद्धतीमध्ये. तुम्हाला माझी ही रेसिपी खूपच आवडेल. तुमच्या हर एका जेवणात त्याचा टेस्ट वाढेल. त्याच्यामुळे तुम्ही ह्याला एकदा ट्राय करून बघा. तर आता हा माझा कांदा पण ऑलमोस्ट तयार झाला आहे. मी ते जास्त करपून नाही घेतलं आहे, फक्त हलकंसं असं थोडंसं ब्राऊन होईपर्यंतच घेतलं आहे, गोल्डन ब्राऊन. तर आता ह्याला पण मी काढून घेते एका ताटामध्ये. हे बघा, याचा कलर व्यवस्थित असा बरोबर मस्तपैकी आला आहे. आता जरा वाटप गरम आहे, आपण आता थंड थोडं करून घेऊया. त्याच्यामध्ये मी आता 1 चमचा मीठ टाकते आहे. अगर तुम्हाला वाटप जास्त दिवस ठेवायचं त्याच्यामध्ये मीठ टाका. लगेच वापरायचं तर तुम्ही टाकू नका त्याच्यामध्ये मीठ. मीठ टाकल्यामुळे वाटप चांगलं राहतं. तर आता आपण सर्वात पहिले सुकं खोबरं भाजलं होतं, तर सुकं खोबरं आपण चांगलं व्यवस्थित मिक्सरला असं बारीक वाटून घेऊया. एकदम बारीक नाही ठेवायचं आहे, थोडं घट्टसं असं जाडच ठेवायचं आहे त्याला. तर आता हे बघा माझं तयार आहे. हे बघा, सुकं खोबऱ्याचं वाटप असं झालं आहे, याचा कलर असाच आला आहे आणि थोडं याला मी जाडच ठेवलं आहे, एकदम बारीक त्याला वाटून नाही घेतलं आहे. तुम्ही त्याच्यामध्ये बघू शकता त्याचे दाणे दिसत आहेत खोबऱ्याचे थोडं थोडं, म्हणजे ते जास्त बारीक एकदम लावून नाही घेतलं आहे त्याला. तर आता मी ओलं खोबरं होतं ज्याला आपण भाजून घेतलेलं, तर त्याच्यात ते लावून घेते मी मिक्सरला. ते पण आपण थोडं बारीक लावून घ्यायचं आहे. ते लगेच बारीक होतं, त्याच्यामुळे ते जास्त वेळ आपल्याला लावायची गरज नाही त्याला. आता ह्याला मी मिक्सरला लावून घेतलं आहे. आता हे बघा, हे असं झालं आहे, याचा कलर पण बरोबर व्यवस्थित आला आहे, कारण की आपण ते जास्त भाजलं नाही त्याच्यामुळे ते सफेदच दिसतं आहे. आपण वाटपला करपायला दिलं नाही, त्याच्यामुळे आपल्या वाटपाचा कलर पण बरोबर आला आहे. हे एकदम मालवणी स्टाईलमध्येच आपण वाटप बनवलं आहे. तुम्ही पण ह्याला एकदा नक्की बनवून बघा. तर आता आपण सर्वात लास्टला कांदा लावून घेऊया. कांद्याची पेस्टच भरपूर असते. आपण ह्या वाटपामध्ये पाण्याचा वापर नाही केला आहे. मी त्यामध्ये 1 चमचा पण पाणी नाही टाकलं आहे. हेच कांद्याच्या पेस्टने आता ते पूर्ण वाटप व्यवस्थित बनणार आहे आपलं. कांद्याची पेस्ट आपल्याला एकदम बारीक लावून घ्यायची आहे. हे बघा, हे एवढं त्याचं ठीक आहे, एवढंच मी त्याला जाड ठेवली आहे, जास्त बारीक नाही केली आहे. तर आता त्याला पण मी त्याच ताटामध्ये काढून घेतलं, ज्याच्यामध्ये मी गरम मसाला, कांद्याची पेस्ट आहे, सुकं खोबरं आणि ओलं खोबऱ्याचं पण वाटप मिक्सरला लावून घेतलं आहे. कारण की आपल्याला ते सर्वांना मिक्स करायचं आहे, त्याच्यामुळे मी ते एका ताटामध्ये काढून ठेवलं आहे. तर आता मी या सर्वांना पण व्यवस्थित मिक्स करून घेते. आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे व्यवस्थित, तेव्हाच हे सगळ्याचे फ्लेवर्स ते एकत्र तयार होतील. त्याच्यामुळे मी यांना व्यवस्थित मिक्स करणार आहे. मी थोडं पहिले चमच्याने मिक्स करून घेतलं आहे. जर तुम्हाला जमत असेल तुम्ही हाताने त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे मी जसं करते तसंच तुम्ही पण त्याला व्यवस्थित मिक्स करून सर्व फ्लेवर्स त्याचे एकत्र आणा. हे बघा, आपलं वाटप असं दिसलं पाहिजे. असं तयार झालं आहे आपलं हे वाटप व्यवस्थित. आता तुम्ही हे वाटप चिकनमध्ये मालवणी पद्धतीत चिकन बनवत होतो त्यासाठी वापरू शकता. तर मी हा माझा चिकनचा व्हिडिओ बनवला आहे, तर तुम्ही पण त्याला नक्कीच एकदा बघा आणि त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला. थँक्यू.